बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य आयोजित ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम ज्ञानियांचा राजा मोगरा फुलला कार्यक्रम सावंतवाडीत पार पडला. मात्र या कार्यक्रमाकडे जिल्हा प्रशासनासह लोकप्रतिनिधींनीही पाठ फिरवल्याचं चित्र सावंतवाडीत पाहायला मिळालं. उद्घाटन प्रसंगी हे प्रकर्षानं जाणवलं. या पंढरपुरात संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचा गौरव करणाऱ्या या कार्यक्रमाची जिल्ह्यात हवी तशी प्रसिद्धी न झाल्यानं जिल्ह्यातील आध्यात्मिक सांस्कृतिक क्षेत्राची गोडी असणारे अनेक श्रोते यापासून वंचित राहिले. एका सुंदर कार्यक्रमाला त्यांना मुकावं लागलं. सोशल मीडियावरील या कार्यक्रमाचे व्हिडिओ बघितल्यानंतर श्रोत्यांकडून हळहळ व्यक्त केली जाते. प्रसिद्ध व्याख्याते, स्वास्थ्य आणि समाज विषयक निरूपणकार गणेश शिंदे आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सावंतवाडी इथं झाला. राज्यभरात विविध जिल्ह्यांमध्ये संत ज्ञानेश्वरांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ज्ञानी यांच्या राजाचे महात्म्य आजच्या पिढीला कळण्यासाठी या अप्रतिम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधींनीही पाठ फिरवली. उद्घाटन सोहळ्याला शेकडोंची आसन क्षमता असणाऱ्या या कार्यक्रमास जेमतेम 50 श्रोतेही उपस्थित नव्हते. कार्यक्रमाचा प्रसार करण्यात सांस्कृतिक विभाग कमी पडल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर या कार्यक्रमाचे व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर अनेकांनी हळहळ व्यक्त केली. सावंतवाडीसारख्या कला सांस्कृतिक क्षेत्राचा वारसा लाभलेल्या भूमीतील श्रोते एका चांगल्या कार्यक्रमाला मुकल्याची खंत अनेकांनी व्यक्त केली. सांस्कृतिक विभागानं असे दर्जेदार कार्यक्रम करताना त्याचा लाभ अधिकाधिक श्रोत्यांनाही व्हावा यासाठी दक्षता घ्यावी असंही आवाहन केलं. जवळपास 3 तास हा कार्यक्रम येथील बॅरिस्टर नाथपै सभागृहात चालला. सुगम संगीतासह अभंग गायन, संत वचन आणि प्रबोधनपर निरूपणानं व्याख्याते गणेश शिंदे आणि सहकाऱ्यांनी उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. ज्ञानाला मुळात भाषेची मर्यादा होती, गुरु शिष्य परंपरेची मर्यादा होती. ज्ञानोबारायांनी या मर्यादा थोड्याशा बाजूला ठेवल्या. वेळ प्रसंगी व्यवस्थेला जाब विचारला. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवे सार चोचविले. एक गुरु आणि एक शिष्य. ज्ञानोबारायांनी ही परंपरा थोडीशी बाजूला ठेवत हे सगळं ज्ञान सगळ्यांसाठी खुलं करून दिलं. येथे आहे सकलांचे अधिकार, इथं आता सगळ्यांना अधिकार आहे. मुळात संस्कृत आपल्यापैकी किती जणांना समजते? मर्यादा आहे. गीतेसारखा महान ग्रंथ तोही संस्कृतमध्ये होता, पण तो सर्वसामान्य लोकांना समजेल अशा प्राकृतमध्ये आला पाहिजे. ज्ञानोबारायांनी गीतेवरती भाष्य केलं, गीतेवरती टीका केली आणि ती संस्कृतमध्ये न करता मराठीमध्ये, प्राकृतमध्ये केली आणि सगळ्यांना समजेल उमजेल अशा भाषेमध्ये ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्यासमोर मांडला. ज्ञानोबारायांच्या आपल्यावरती अनंत असे उपकार आहेत. प्रेक्षकांची उपस्थिती आणि मिळणारी दाद कार्यक्रम सादर करण्यासाठी आमचा हुरूप अधिक वाढवते अशी भावना गणेश शिंदे यांनी व्यक्त केली. त्यामुळे सांस्कृतिक विभाग आणि स्थानिक प्रशासनानं असे सांस्कृतिक कार्यक्रम करताना त्याचा लाभ श्रोत्यांनाही व्हावा याचीही दक्षता भविष्यात घ्यावी असं आवाहन रसिक श्रोत्यांकडून करण्यात आलंय. विनायक आवाज, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी.